नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण रव्यापासून भजी बनवणार आहोत। तर त्यासाठी बघा 1 वाटी रवा घेतलेला आहे। बारीक मोठा घेतला तरी चालेल, चाळून घ्या, व्यवस्थित चाळल्यानंतर चांगला राहतो। कांदा बघा 1 मोठ्या आकाराचा असा उभा पातळ कापून घेतलाय, बारीक कापून घेतला तरी पण चालेल। ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा ओवा टाकायचा, चोळायचा आणि टाकायचा। मिरची आणि आलं आणि थोडंसं जिरं कुटलेलं आहे, चिरून टाकलं तरी चालेल आणि आलं खिसून टाकलं तरी पण चालेल। कुटून टाकलं की नाही की चव छान येते। कोथिंबीर घेतलेली आहे, थोडी जास्त घालायची म्हणजे चव जरा छान येते। जिरे धने पावडर 1 चमचा, थोडीशी लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकायचे। आणि हे आता थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करायचे। थोडंसं पाणी टाकून बघा अशा पद्धतीत कालवले, जास्त पाणी नाही टाकायचं, एवढं पाणी टाकायचे। आता ह्याच्यामध्ये 1 कच्चा बटाटा बघा मी खिसून घेतलेला आहे, अशा पद्धतीत खिसलेला आहे, तो पण आपण टाकून देऊया। एकच आहे बटाटा आणि पाणी पूर्णपणे नितळलेलं आहे। पाणी जर जास्त राहिलं नाही ह्याच्यामध्ये तर परत पाणी सुटेल आणि चिपचिप जास्त होईल एकदम। आता हे बघा असं मिक्स झालेलं आहे। आता हे कसं रवा आपला फुगला पाहिजे जरा थोडासा, म्हणून आपण असं झाकून ठेवायचे 15 मिनिटासाठी। 15 मिनिटं झालेत बघा, मी झाकून ठेवलं होतं। तर बघा अशा पद्धतीत झालेलं आहे। आपण कांदा वगैरे सगळं टाकल्यामुळे ही असं पाणी सुटतं, एवढं वल्ल होतं, त्यामुळे काय होतं रवा आपला फुगतो चांगला। आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा बेसन पीठ टाकायचे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाकायचे। आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया आणि आपण हे हाताने मिक्स करायचे। आता पीठ टाकल्यानंतर बघा अशा पद्धतीत होतं। आता आपण बनवायला घेऊया। मी तेल गरम करत ठेवले कढईमध्ये, आपल्याला अशा पद्धतीने उचलायचे आहेत बघा। तेल चांगलं कडक गरम करायचं आणि गॅस मिडियम करायचा, बारीक करायचा नाही, मिडियम गॅसवर करायचं आणि पटापट टाकून घ्यायचं बघा। अशा पद्धतीने टाकायचे, असा हात धरायचा आणि असे टाकायचे बघा। रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करा तुम्हाला कशा पद्धतीचे भजी वाटतात। चवीला 1 नंबर होतात, तुम्ही करून बघा। खूप साऱ्या रेसिपी टाकलेल्या आहेत, एकदम मला ते 10 ते 15 रेसिपी आपल्या पावसाळ्या रेसिपी झालेल्या आहेत भज्यांच्या। तर आपण अजून थोडेसे टाकूया, एवढे टाकून घेतलेले ते आणि ह्यांना आपण चांगले 1 साईडने चांगले भाजल्यानंतरच पलटी करायचे। पलटी करून घेऊया। तर बघा अशा पद्धतीत झालेत, एकदम मोकळे चिटकले तरी परत असं भाजल्यानंतर एकदम मोकळे होतात बघा, आपणे आप सुट्टे होतात। आता ह्या साईडनं पण आपण गोल्डन कलर असतो आपल्याला ह्याला चांगले हे करून घ्यायचे बघा, अशा पद्धतीत करायचे। आणि ह्याला काय तेल जास्त राहत नाही, काय नाही बघा। मी प्लेटमध्ये काढते, एकदम कडक होतात, एकदम खुसखुशीत असे होतात, एकदम 1 नंबर चवीला लागतात। आता मी अशा पद्धतीने बनवून घेते। रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।